हो इलं. लवकर इला आज. हो लवकरच इलं. आज लवकर कसं? वाट पाणी हट. काय घे पाणी. होय. वाद बरा दिसतोय मगो. चला तुमचा लग्नात दिसे कसा दिसतोय मगो. हो ऐकलो. हा आज हडे बघिया. किती हो? योगो वायज येगो. हा आला आता. वायज काम हडे. किती पण काय झालं? हो येगो. काय झाला? काय हो? काय झाला तुमचा आता? अगो थोडे पैसे दे मगो. पैसे? पैसे किती होय तुमका? अगो असंच वायज बाजारात जाऊन येते गो. नाही पैसे गावाचे नाही मका माहित आहे तुमका खेका पैसे होय ते. हो तुका माहिती असं मा वायज बाजारात जाऊन नाही येते गावाचे घरात एक पैसो नाही मी तुमका पैसो देऊचय ना. डब्यात बघू. नाही असते रोज रोज खैसून देऊ मी तुमका पैसो नाही माझ्याकडे. वाईट मागा चल गेली गो. माझ्याकडे मी बघते जाता तुम्ही कसे जाता असते. अगो दार उघड गो. याला खायचा दार उघड मगो. माणसाची रोजची नाटकं झाली आज जातातच कसे ते बघताय. हा आपल्या बापाशीचा रोजचाच असा. बरं दे आम्ही आपला अभ्यास करूया. गाय हा जेव वाढूक घे मग भूक लागली या. आणि तुमचा झाला असत तर चल जेव वाढून घेऊया. होय हो इला बापाशीचा जाऊ. आज त्यांना तसेच रवान दे. एक दिवस जेवले नाही म्हणून काय बिघडणार नाही. सोरे काढच ते का कोण कसो बंद करून ठे. अजून दार उघडूक येईना तुमका.